बोलची पळीला नाच माझ्या संग, टाळ बोलची पळीला नाच माझ्या संग, देवाजीच्या दारी आज रंगला भंग. सन्माननीय गुंडूबुवा आहेत ना, गुंडू सावंत बुवा, त्यांच्याकडे ती शिकते बऱ्याच. आणि कमी वयात एक महिला भजन बुवा, म्हणजे कमी वयात त्यांनी नाव केले ना, अशी ती एक आहे. आपल्या अंकिता गावडे यांना आपण स्पेशली, त्या भजनी बुवा आहेत त्यांना स्पेशली आपण आमंत्रण देऊन म्हणजे भजन गाण्यासाठी बोलवलं. आणि त्यांनी जे भजन गायलं ना, ते ऐकल्यावर खरंच मला खूप प्रसन्न वाटलं. म्हणून मला राहवलं नाही की त्यांचा थोडासा एक बाईट घ्यावा, म्हणून म्हटलं मी घेते. आणि हे माझ्यातर्फे आणि परत किचन तर्फे छोटस गुलाब. आणि आता तुम्हाला आवडतं असं मला म्हणायचं की तुम्हाला ही आवड कशी निर्माण झाली आणि किती वर्षापासून तुम्ही, कारण तुमचा आवाज खरंच खूप सुंदर आहे. त्याच्यामुळे मी तुम्हाला विचारेन की म्हणजे ट्रेनिंग घेतली की असंच? नाही, याच्या आमचे बुवा आहेत गुंडू सावंत बुवा, ते मला शिकवतात. आणि 2.5 वर्ष झाली जवळजवळ डबल बारी क्षेत्रात वगैरे म्हणजे चालू केलं मी असं. आमचे रत्नागिरीला पण असतात, गुहागरला, पेनला वगैरे त्या साईड, मुंबई पासून कार्यक्रम असतात. म्हणजे मुंबईला पण जातात बघा. आणि ह्या त्यांच्या पूर्ण टीम आहे. आणि वाजंत्रीची वेगळी टीम आहे, ती नंतर दाखवते तुम्हाला. चहा प्यायला गेले. चहा प्यायला गेले. तर आता एक छोटस एक तुमच्या गाण्याची झलक होऊन जाऊ दे. टाळ बोलची पळीला नाच माझ्या संग, टाळ बोलची पळीला नाच माझ्या संग, देवाजीच्या दारी आज रंगला भंग, देवाजीच्या दारी आज रंगला भंग, देवाजीच्या दारी आज रंगला भंग. खरंच खूप छान होता. आणि जे म्हणतात ना, मनापासून त्या गातात, त्यांना ह्याच्या पुढच्या प्रवासासाठी आमच्यातर्फे खूप खूप शुभेच्छा. असंच म्हणजे लग्न व्हायच्या आधी आणि लग्न झाल्यानंतर सुद्धा तुमचं हे करिअर असंच राहू दे, सोडू नका. कारण एक स्त्री पुढे जाते तर तिच्या मागून बाकीच्या ह्या अशा स्त्रिया असतात, त्या सुद्धा पुढे जातात. त्यामुळे तुम्ही मागे राहिलात तर ह्या पण मागे राहतील. म्हणून तुमचं हे कार्य सोडू नका. वतीने पण मी शुभेच्छा देतो. आपल्या मंडळाच्या परवाडा मंडळाच्या वतीने, सगळ्या ग्रामस्थांच्या वतीने. आणि खरंच एकदम सुरेल आवाज, सुस्वरमय भजन झाला तुमचा. आणि सगळे म्हणजे एकदम रिफ्रेश वाटलो. कारण नक्की मी तर तिला म्हणजे लहान आहे, मुंबईचीच ऑफर दिली आहे. आमच्या मुंबई मंडळामध्ये पण तिने करावं अशी माझी इच्छा आहे. परम मराठा समाजामध्ये करावं अशी माझी मनापासून इच्छा आहे. आणि खरंच तिला शुभेच्छा खूप खूप पुढील वाटचालीसाठी. धन्यवाद आल्याबद्दल. थँक्यू. आता आपण जे मगाशी त्यांचा उल्लेख केला, ते मृदुंग वाजवणारे, आता हे यांच्या ग्रुपमध्ये यांनी सांगितले हे माझी बुकिंग आहे कायमचे. म्हणजे यांचं भजन मंडळ जोपर्यंत चालू राहणार तोपर्यंत यांचा मृदुंग चालू राहणार. म्हणून दोघांनी एकमेकांची साथ सोडू नका. तर आता तुम्ही सांगा, तुम्ही हे मृदुंग लहान म्हणजे वयाच्या लहान वयापासून वाजवता की किती वर्ष? मी 2014 पासून आता जवळजवळ 10-12 वर्ष होत आली. सन्माननीय महेश परब सर यांच्याकडे मी शिकतोय 2014 पासून. मी भरपूर बुवांकडे वाजवली भजनं, डबल बाऱ्या वाजवल्या. आणि आता सध्या अंकिता गावडे बुवा यांच्या मी फिक्सच वाजतो. म्हणजे कुठलंही भजन असो, भगवा वाजवायला मी जातो. त्यांनी नाही म्हणालं कधी इन केस तर तुम्हाला कुठे कॉन्टॅक्ट करायचा इकडे, मग यांनी जेव्हा त्याला फोर्स केला तेव्हा तिचा हा नाता हा होऊ शकतो. मेन म्हणजे पहिली गोष्ट, त्याची कुठलीही बारी किंवा भजन वगैरे ठरलं तर ती पहिलं मला कॉल करणार की तुम्ही फ्री आहात ना. आम्ही प्रॅक्टिस केल्याशिवाय कधीच नाही बसत कुठलीही गोष्ट. पण एकदा असं झालेलं की सुरुवातीला म्हणजे ज्या म्युझिकची जे आमच्या अंकिता वाजवतो, त्या सुरुवातीला जी एक पॅटर्न असतो तिचा वेगळाच, तो पॅटर्न बसवताना तिनं स्लो वाजवलेला, भर डबल बारीक तिने स्लो वाजवलेला आणि मी फास्ट वाजवलेला. म्हणजे नॉर्मल लेवलने असं तुम्ही वाजवलेला. सन्माननीय गुंडूबुवा आहेत ना, गुंडू सावंत बुवा, त्यांच्याकडे ती शिकते बऱ्याच. आणि कमी वयात एक महिला भजन बुवा, म्हणजे कमी वयात त्यांनी नाव केले ना, अशी ती एक आहे. त्याच्यामुळे गुंडूबुवा ते आधी त्यांचं ज्ञान जे देतात ना, ते एक सोप्या पद्धतीने देतात. ते स्वतः सांगतात तू शिक. आणि त्यांची एकमेव महिला आवडती शिष्य म्हणजे ही.
आणि तिला मेन म्हणजे मी सांगणारा कोणच नाही, पण असा एक किस्सा झालेला आहे. नाही, मस्करी केली असं नाही, काही नक्की, नाही. नक्कीच. कारण त्या स्वतंत्र विचारांच्या आहेत, तुम्ही होय, होय, स्वतंत्र होय. विचारांच्या आहेत. नक्की. त्यांचे स्वतःचे आपापले विचार आहेत आणि आपापले त्यानुसारच होय, ते पुढे जाणार आहेत. आपल्या ह्या पट्ट्यात म्हणजे आपल्या मालवण वगैरे ह्या सिंधुदुर्गात ना कोकण असं पट्ट्यामध्ये म्हणूया. कोकण पट्ट्यात ना असा इंटरव्ह्यू घेणारा कोण नाहीये. म्हणजे तुम्ही आता कसं बोललात ना तिला, हा हा जो तुम्ही जे बोलताय ना त्याच्याबद्दल, ते रत्नागिरी राजापूर आम्ही त्या पट्ट्यात जेव्हा वारी करतो ना, हा ते लोक स्वतःहून सांगतात की बाबा आम्ही तुम्हाला युट्यूबला वाऱ्या बघितल्या आहेत, तुम्हाला समोर बघता आलाय, हे आमचं सौभाग्य वगैरे असं चांगलं म्हणतात, आमचा चांगला वेळ करा. पण पहिलीच अशी एकमेव व्यक्ती बघितली ना आम्ही ना आमची का पहिलीच अशी एकमेव व्यक्ती बघितली की स्वतःहून आम्हाला सांगताय, अप्रिशिएट करताय आणि ते चांगलं म्हणतात, आमचा ब्लॉग वगैरे घेतात, व्हिडिओ घेतात, रील बनवतात, हे म्हणजे चांगलं वाटलं. नाही थँक्यू. मी आवर्जून सांगेल की आपल्या माणसांचं प्रोत्साहन द्या, त्यांना त्यांचं हे करा, त्यांना सपोर्ट करा, त्यांना पुढे आणा. नुसतं काय म्हणतात ते खरंच पुढे आणा आणि त्यांची तारीफ करा. कारण प्रशंसा ही पोटापुरती नसते, आपल्याला मनाने समाधान देऊन जाते की आपण कुणाला तरी मागे म्हणजे मला काहीतरी देऊन गेलं ह्याचं आपलं मन समाधान.